practice set 2.3 बघा practice set 2.3 काय आहे त्यातला पहिला क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर फर्स्ट काय म्हणते फर्स्ट नंबरचा क्वेश्चन बघा state the order of the shirts given below state the order state the order तुम्हाला order लिहायची आहे state the order पहिला काय बघा पहिला क्वेश्चन आहे state the order मध्ये cube root 7 in cube root 7 याची order लिहायची therefore सांगा order किती असेल याची order आहे 3 हे इथे ऑर्डर असते 3 आली पहिल्याची त्यानंतर सेकंड नंबर काय बघा सेकंड नंबर आहे 5 इन स्क्वेअर रूट 5 इन स्क्वेअर रूट 12 आता बघा याच्यात गडबडीत मुलं काय करतात याची ऑर्डर किती म्हटलं तर म्हणतात 5 नाही 5 ऑर्डर ऑर्डर इथं मध्ये असते बघा इथं कसं लिहिलं तर मी 3 आहे की नाही म्हणजे इथं 5 आहे कायच्या मध्ये नाही मग याची ऑर्डर किती याची ऑर्डर 2 त्यानंतर 3 नंबर जो 3 आहे तो 3 नंबरचा काय बघा इन फोर्थ रूट 10 फोर्थ रूट मध्ये किती आहे 10 मग याची ऑर्डर किती ऑर्डर इज इक्वल टू 4 आणि चौथ्या नंबरचा आहे इन स्क्वेअर रूट 39 याची ऑर्डर किती आहे काय नाही म्हणजे किती असते रे याची ऑर्डर 2 काय तर काय नाही म्हणजे 1 म्हणताल ऑर्डर किती असते 2 आणि नंतरच आहे इन क्यूब रूट 18 5 नंबर इन क्यूब रूट 18 याची ऑर्डर किती 18 म्हटल्यावर बघा 3 6 6 7 2 12 7 3 8 असं नाही चालणार फक्त ऑर्डर म्हटलंय ऑर्डर इज इक्वल टू 3 डायरेक्ट 3 लिहिले ऑर्डर बघा कशी असते ऑर्डर ऑर्डर म्हणजे यामध्ये असणारे नंबर काय दिलेले आहेत काय नाही दिलेली ऑर्डर म्हणजे 2 असते लक्षात ठेवा काही दिलेलं नाही म्हणजे काय असतं 2 असतंय म्हणून याची आता इथं बघा इथं काहीच लिहिलेलं नाही त्याची ऑर्डर किती म्हणलो होतो आपण 2 इथं पण काहीच लिहिलेलं नाही म्हणजे त्याची ऑर्डर 2 इथं 3 आहे म्हणून ऑर्डर 3 4 आहे ऑर्डर 4 3 आहे ऑर्डर 3 कळलं का त्यानंतर असं बघूया आता हा क्वेश्चन नंबर फर्स्ट होता बघा पूर्ण व्यवस्थित लक्ष द्या ऑर्डर कशी लिहिली जाते शर्टची ऑर्डर त्याच्यामध्ये जो नंबर आहे तो त्याची ऑर्डर असते त्यानंतर बघूया क्वेश्चन नंबर 2 हा झाला फर्स्ट नंबरचा क्वेश्चन क्वेश्चन नंबर 2 बघा काय आहे क्वेश्चन नंबर 2 आहे स्टेट व्हिच ऑफ द फॉलोइंग आर शर्ट्स जस्टिफाय स्टेट व्हिच ऑफ द फॉलोइंग आर शर्ट्स शर्ट्स म्हणजेच काय असतं शर्ट्स म्हणजेच अँड इरॅशनल रूट त्याचं इरॅशनल रूट जर असेल तर तो काय असतो शर्ट्स असतो अन्यथा नाही इट इज शर्ट्स बिकॉज देअर इरॅशनल रूट इज अ शर्ट्स त्याचं काय आहे इट इज अ इरॅशनल रूट आहे म्हणून ते शर्ट्स होऊ शकते आणि जर इरॅशनल रूट नसेल म्हणजेच कोणतं रूट असेल रॅशनल रूट्स असेल इट इज नॉट शर्ट्स बिकॉज दे आर रॅशनल रूट आणि रॅशनल रूट असेल तर ती शर्ट्स नाही काय असावं लागते मग इरॅशनल रूट ओके चला बघा क्वेश्चन नंबर 2 क्वेश्चन नंबर 2 काय क्वेश्चन नंबर 2 स्टेट व्हिच ऑफ द फॉलोइंग आर शर्ट्स आर शर्ट्स अँड जस्ट फाय जस्ट फाय म्हटलंय आणि का आहे ते एक जस्ट फाय करायचं म्हणजे तसं सांगायचं रिझन लिहायचं की का आहे जस्ट फाय बघा पहिला आहे इन क्यूब रूट 51 आता एक लक्षात ठेवा 51चा क्यूब रूट निघू शकतंय का 51 हा कोणत्या नंबरचा क्यूब आहे का नाही 51 तर प्राईम नंबर आहे सॉरी प्राईम नंबर म्हणता येणार नाही त्याला परंतु याचं परफेक्ट स्क्वेअर रूट निघू शकत नाही ठीक आहे ना 51चा स्क्वेअर क्यूब रूट निघतं का नाही बरं 51 कोणाच्या पाड्यात आहेत
13 दोनी 26 13 13 13 13 चने 17 दोनी 17 3 51 बरेचे फॅक्टर्स जरी पाळले क्यूब रूट मध्ये किती भेटणार 17 * 3 तरी पण या ठिकाणी 17 चा क्यूब रूट निघत नाही 3 चा क्यूब रूट निघत नाही मग काय म्हणता येईल तुम्हाला इट इज अ सर्ड ही काय आहे सर्ड्स आहे जस्ट व्हाय बिकॉज इरॅशनल रूट आहे बरोबर आहे याचं काय आहे इट इज अ इरॅशनल रूट ते काय आहे इरॅशनल रूट आहे म्हणून इट इज अ सर्ड जस्ट व्हायचं उत्तर हे असणार इट इज अ इरॅशनल रूट ते काय आहे इरॅशनल रूट आहे म्हणून इट इज काय असणार आहे सर्ड्स त्यानंतरचा सेकंड नंबर आहे सेकंड नंबरचा क्वेश्चन काय बघा इन फोर्थ रूट 16 फोर्थ रूट 16 आता 16 फोर्थ रूट म्हटल्यावर 16 चे फॅक्टर्स पडू शकतात बघा इकडे बघा फोर्थ रूट मध्ये 2 × 2 बेदोनी 4 4 × 2 = 8 आणि 8 × 2 = 16 म्हणजे 2 × 2 × 2 × 2 फोर्थ रूट आहे आणि याचा जर काढलं रूट तर काय भेटणार परफेक्ट 2 म्हणजे फोर्थ रूट ऑफ 16 इज इक्वल टू 2 मग हे 2 हा इरॅशनल आहे का नॉट इट इज अ रॅशनल नंबर मग त्याला आपल्याला असं म्हणता येईल इट इज नॉट सर्ड्स नॉट सर्ड्स बिकॉज दे आर इरॅशनल नंबर दे आर रॅशनल नंबर हा जो आहे 2 इज अ रॅशनल नंबर हा परफेक्ट नंबर आहे त्यामुळं ही सर्ड्स होऊ शकते का नाही का तर रॅशनल नंबर असल्यावरती सर्ड्स असणारच नाही सर्ड म्हणजेच काय असतं इरॅशनल रूट असतं ठीक आहे त्यानंतर बघूया क्वेश्चन नंबर 3 त्यातला जो आहे 3 नंबरचा थ्री नंबर बघा काय थ्री नंबर इन क्यूब रूट सॉरी इन फिफ्थ रूट इज 81 आता 81 म्हणताय 81 चा फिफ्थ रूट भेटू शकतंय का नाही 81 जर क्यूब रूट म्हटलं स्क्वेअर रूट म्हटलं तर काय भेटू शकतंय 9 9 9 = 81 परंतु याचं फिफ्थ रूट भेटू शकत नाही म्हणजे इन फिफ्थ रूट 81 इज इक्वल टू एन इरॅशनल रूट इरॅशनल रूट देअर फॉर इट इज अ सर्ड्स ही काय आहे सर्ड्स आहे का तर याचं इरॅशनल रूट आहे रॅशनल रूट भेटतं का नाही इट इज सर्ड्स हे सर्ड्स आहे तिथं जसं की 2 परफेक्ट यायला होतं तसं इथं परफेक्ट 81 येतो का नाही इट इज सर्ड्स म्हणून ही सर्ड्स आहे त्यानंतर बघूया त्यानंतरचं आहे बघा आपल्याला दिलेला जो आहे त्याच्यानंतरचा तो म्हणजे इन स्क्वेअर रूट 256 चौथ्या नंबरचा जो आहे इन स्क्वेअर रूट 256 बघा याचं स्क्वेअर रूट आहे म्हणजे इन स्क्वेअर रूट 256 इज इक्वल टू 16 तो कोणाचा स्क्वेअर आहे 16 चा वर्ग 256 मग याला आपण काय म्हणतो मग इट इज नॉट सर्ड्स बिकॉज दे आर रॅशनल नंबर तो जो आहे रूट जे आहे ते काय आलं रॅशनल नंबर आलं मग रॅशनल नंबर जर रूट येत असेल तर ती सर्ड्स असू शकत नाही इट इज नॉट सर्ड्स जसं इथं 81 चा फिफ्थ रूट भेटू शकत नव्हता इथं स्क्वेअर रूट भेटतं आहे 16 म्हणून इट इज नॉट सर्ड्स म्हणून ती सर्ड्स नाही आहे त्यानंतरचं बघूया इन क्यूब रूट 64 पाच नंबर पाचव्या नंबरचं जे आहे बघा काय आहे इन क्यूब रूट 64 कोणत्या नंबरचा क्यूब आहे रे
बरे ठीक आहे याला आपण असं मांडणी करू शकतो का इन क्यूब रूट 64 4 इनटू 4 इनटू 4 4 चौक 16 16 चौक 64 म्हणजे हा जो आहे 64 तो कोणाचा क्यूब आहे 4 चा क्यूब आहे मग याचं परफेक्ट उत्तर भेटतं 4 क्यूब रूट मध्ये 4 इनटू 4 इनटू 4 किती भेटणार 3 बद्दल 1 क्यूब रूट भेटलं 64 चा क्यूब रूट 4 आहे इट इज नॉट सर्ड्स इट इज नॉट सर्ड्स ते सर्ड्स आहे का नाही इट इज नॉट सर्ड्स 5 नंबर्स त्यानंतरचा जो आहे 6 नंबरचा सिक्स नंबर आहे इन स्क्वेअर रूट 22/7 याचा स्क्वेअर रूट निघतं का पुढं नाही निघत म्हणजे इट इज अ सर्ड्स का तर याचं कसलं रूट येतं इरॅशनल रूट त्याचं इरॅशनल रूट भेटतं म्हणून इट इज नॉट सर्ड्स का नॉट आहे हा परफेक्ट स्क्वेअर परफेक्ट नंबर भेटला म्हणजे रॅशनल नंबर भेटला आणि हा काय आहे इरॅशनल नंबर आहे म्हणून ती काय आहे सर्ड्स आहे कळलं का क्वेश्चन नंबर 2 जस्ट 5 म्हटल्यावर तो इरॅशनल रूट का रॅशनल रूट आहे हे सांगायचं आणि त्याच्यावरून आपण काय करायची मग सर्ड्स आहे की नाही ते लिहायचं ठीक आहे बघा त्यानंतरचा जो नेक्स्ट क्वेश्चन आहे तो बघा क्वेश्चन नंबर थ्री काय बघा क्लासिफाय द गिवन पेअर ऑफ सर्ड्स इनटू लाईक सर्ड्स अँड अनलाईक सर्ड्स क्लासिफाय लाईक सर्ड्स ऑर अनलाईक सर्ड्स लाईक अनलाईक सर्ड्स कन्सिडर करायचं ठीक आहे बघा क्लासिफाय द गिवन पेअर ऑफ सर्ड्स इन टू लाईक सर्ड्स अँड अनलाईक सर्ड्स त्यात नंबर 1चा जो आहे तो बघा नंबर 1 इन स्क्वेअर रूट 52 अँड इन स्क्वेअर रूट सॉरी 5 इन स्क्वेअर रूट 13 पहिला आहे 52 आहे अँड 5 इन स्क्वेअर रूट 13 इन स्क्वेअर रूट 52चे फॅक्टर्स पडतील बघा 26 2 52 पण पडू शकतात 13 4 52 पण पडू शकतात त्यातला परफेक्ट नंबर कोणता येईल मग 13 × 4 का तर 4 परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे 4² √2 इन स्क्वेअर रूट 13 आणि सेकंड आहे 5 इन स्क्वेअर रूट 13 एक नाही हा सेकंड नंबर मग बघा या दोन्हीमध्ये म्हटलंय लाईक सर्ड्स आहेत का मला सांगा याचा रॅडिकँड नंबर किती आहे रॅडिकँड नंबर 13 आहे ऑर्डर किती आहे 2 याचा रॅडिकँड नंबर किती आहे 13 याची ऑर्डर किती आहे 2 मग देअरफॉर इन स्क्वेअर रूट 52 अँड 5 इन स्क्वेअर रूट 13 आर लाईक सर्ड्स आर लाईक सर्ड्स का लाईक सर्ड्स आहेत कळाले का तर बघा 52चा नंबर जर केला तर 2 इन स्क्वेअर रूट 13 भेटतो आणि 5 इन स्क्वेअर रूट 13 टू सर्ड्स आर लाईक सर्ड्स बिकॉज देअर रॅडिकँड नंबर आर इक्वल देअर रॅडिकँड नंबर अँड ऑर्डर आर इक्वल ऑर्डर अँड रॅडिकँड नंबर आर इक्वल आहे ते दोन्ही इक्वल असल्यामुळं त्याला आपण लाईक सर्ड्स अँड अनलाईक सर्ड्स असं म्हणतो ठीक आहे ते दोन्ही लाईक सर्ड्स झाल्या त्यानंतरचा बघूया नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2 हे लाईक सर्ड्स आहे त्यानंतर नंबर 2चा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 2 इन स्क्वेअर रूट 68 आणि दुसरा आहे 5 इन स्क्वेअर रूट 3 बघा इन स्क्वेअर रूट 68चे फॅक्टर्स पाडावं लागतील आपल्याला 68 वाटलं तर असं बाजूला घ्यायचे वाटलं तुम्हाला जसं जर अडचण वाटत असेल तर
कितने डिवाइड होईल दोन ना हाँ किती येणार सांगा मग हाँ बेत्रिक सा बत्तीस आला हाँ दोन ना किती आला सोळा दोन ना आठ परत दोन ना चार परत दोन ना दोन एक हाँ बघा आता अडुसष्ट आहेचं उत्तर द्यायचं नाही की नाही हाँ बघा मग फॅक्टर किती येणार की त्यामध्ये एक परफेक्ट स्क्वेअर नंबर असावा आता इथं बघा इथं परफेक्ट स्क्वेअर नंबर भी येऊ शकतात बेदोनी चार चार आणि म्हणजे किती जाणार बेदोनी चार चार दोन्ही आठ आणि आठ दोन्ही सोळा सोळ चौक चौसष्ट बरोबर आहे चौसष्ट नाही अडुसष्ट आहे ना आपला इथं 68 पाहिजे बेत्रिक सहा चौतीस येईल बेत्रिक सहा बे चौक आठ परत दोन नजर डिवाईड केला तर किती येणार सतरा दोन्ही चौतीस सतरा भेटल म्हणजे 17 जर डिवाईड केला तर एक सतरा दोन्ही चौतीस किती येणार सतरा दोन्ही चौतीस म्हणजे अडुसष्टचे जर बघितले सतरा चौक अडुसष्ट म्हणजे 17 × 4 बघा 17 स्क्वेअर रूट टिकतं का नाही 4 स्क्वेअर रूट 2 टू इन स्क्वेअर रूट 17 आणि इथं किती होतं 5 × √3 बघा या दोघात कम्पेअर करून बघा बरं यांची ऑर्डर किती याची ऑर्डर 2 आहे याची ऑर्डर पण 2 आहे याचा रॅडिकॅन्ड नंबर 17 आणि याचा रॅडिकॅन्ड नंबर 3 आहे मग हे सर्ट लाईक सर्ट होऊ शकते का नाही देअरफॉर इट इज नॉट लाईक सर्ट्स किंवा त्याला तुम्ही अनलाईक सर्ट्स पर म्हणू शकतात अनलाईक सर्ट्स अनलाईक सर्ट्स का बरं देअर रॅडिकॅन्ड नंबर आर नॉट इक्वल देअर रॅडिकॅन्ड नंबर आर नॉट इक्वल त्याचा रॅडिकॅन्ड नंबर इक्वल येत नाही म्हणून त्याला काय म्हटलं जाते अनलाईक सर्ट्स म्हटलं जाते जो क्वेश्चन नंबर 3 मधला सेकंड नंबरचा होता तो अनलाईक सर्ट्स आहे आता बघूया क्वेश्चन नंबर 3 मधला 3 नंबर 4 इन स्क्वेअर रूट 4 × √18 अठरा अँड 7 × √2 बघा याला बघूया अगोदर 4 × √18 सांगा फॅक्टर 4 × √9 × 2 नऊ दोन्ही अठरा 9 हा परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे काय होणार मग 4 × 9 स्क्वेअर रूट किती रे 9 स्क्वेअर रूट 3 आहे हे √2 × √2 चार त्रिक 12 12 × √2 हा पहिला भेटला आणि दुसरा काय दुसरा जो होता तो 7 × √2 बघा ह्या दोन्हीमध्ये कम्पेअर करून बघायची आपल्याला याची ऑर्डर किती रे याची ऑर्डर 2 आहे याची पण ऑर्डर 2 आहे रॅडिकॅन्ड नंबर 2 रॅडिकॅन्ड नंबर 2 मग देअर ऑर्डर अँड रॅडिकॅन्ड नंबर आर इक्वल त्या दोन्ही इक्वल आहेत मग देअर फॉर म्हणून आपल्याला काय म्हणता येईल इट इज लाईक सर्ट्स इट इज अ लाईक सर्ट्स का लाईक सर्ट्स आहेत कळालं देअर ऑर्डर अँड रॅडिकॅन्ड नंबर आर इक्वल त्याची ऑर्डर अँड रॅडिकॅन्ड नंबर काय आहे इक्वल आहे म्हणून आपण त्याला काय म्हणू शकतो इट इज अ लाईक सर्ट्स ठीक आहे त्यानंतर सा बघूया क्वेश्चन नंबर 4 3 मधला क्वेश्चन नंबर 4 बघा काय आहे क्वेश्चन नंबर 4 19 × √12 अँड 6 × √3 पहिला बघूया 19 × √12 इज इक्वल हां काय फॅक्टर्स पडतील हे 19 ला 19 ॲज इट इज 12 आहेत 4 × 3 चार त्रिक 12 काय भेटणार 19 × √2 × √3 19 × 2 = 38 38 × √3 भेटलं पहिला
त्यानंतर सेकंड नंबर आहे 6 इन स्क्वेअर रूट 3 हे 6 इन स्क्वेअर रूट 3 ला एज इट इज का तर इन स्क्वेअर रूट 3 चा स्क्वेअर रूट निघतं का नाही निघत म्हणजे इन स्क्वेअर रूट 3 ला इन स्क्वेअर रूट 3 आता बघा रेडिकँड ऑर्डर 1 1 सेम आहे 2 2 ऑर्डर आहे रेडिकँड नंबर 3 3 म्हणजे ऑर्डर पण सेम आहे आणि रेडिकँड नंबर पण सेम आहे मग काय होणार देअरफॉर इट इज अ सॉर्ट हे काय आहे सॉर्ट्स आहे 6 इन स्क्वेअर रूट 3 अँड 38 इन स्क्वेअर रूट 3 बघा आपल्याला लाईक सॉर्ट्स होण्यासाठी काय आवश्यक असतं ऑर्डर सेम अँड देअर रेडिकँड नंबर आणि ऑर्डर इक्वल असली किती काय होणार इट इज लाईक सॉर्ट्स इट इज लाईक सॉर्ट्स ती लाईक सॉर्ट्स आहे ठीक आहे नंतरचा बघूया क्वेश्चन नंबर 4 झाला हा क्वेश्चन नंबर 5 नंबरचा क्वेश्चन बघूया बघा काय क्वेश्चन नंबर 5 5 इन स्क्वेअर रूट 22 अँड 7 इन स्क्वेअर रूट 33 आता बघा याचे तर फॅक्टर्स पडतच नाही 22 ॲज इट इज आणि याचे पण फॅक्टर्स पडणार नाही 11 33 पण नॉन परफेक्ट आहे 7 इन स्क्वेअर रूट 33 बघा 22 आहे आणि 33 रेडिकँड नंबर आर नॉट इक्वल मग काय म्हणता येईल तुम्हाला इट इज अनलाईक सॉर्ट्स इट इज अनलाईक सॉर्ट्स बिकॉज देअर रेडिकँड नंबर आर नॉट इक्वल देअर रेडिकँड नंबर आर नॉट इक्वल इट इज अनलाईक सॉर्ट्स इट इज अनलाईक सॉर्ट्स त्यानंतरचा बघूया सिक्स नंबरचा जो क्वेश्चन आहे तो बघा सिक्स नंबरचा काय क्वेश्चन आहे 5 इन स्क्वेअर रूट 3 अँड 9 ओनली 5 सॉरी एक मिनिट क्वेश्चन थोडी मिस्टेक झाली 5 इन स्क्वेअर रूट 5 अँड 75 हे ॲज इट इज असंच राहील 5 इन स्क्वेअर रूट 5 इज इक्वल टू 5 इन स्क्वेअर रूट 5 स्क्वेअर रूट निघू शकत नाही 75 इन स्क्वेअर रूट 75 काय होईल सांगा बरं इन स्क्वेअर रूट 75 25 इंटू 3 25 75 25 इन स्क्वेअर रूट 5 इन स्क्वेअर रूट 3 रेडिकँड नंबर आर नॉट इक्वल मग याला काय म्हणता येईल आपल्याला इट इज अनलाईक सॉर्ट्स ती काय आहे अनलाईक सॉर्ट्स आहे बिकॉज देअर रेडिकँड नंबर आर नॉट इक्वल रेडिकँड नंबर काय नाही आहे त्याचा इक्वल नाही आहे म्हणून त्याला आपण काय म्हणू शकतो अनलाईक सॉर्ट्स ओके या पद्धतीनं क्वेश्चन नंबर 3 जो होता तो क्वेश्चन नंबर 3 या ठिकाणी काय झाला आहे कम्प्लीट झाला आहे क्वेश्चन नंबर 3 त्यानंतरचा बघूया क्वेश्चन नंबर 4 क्वेश्चन नंबर 4 बघा काय क्वेश्चन नंबर 4 सिम्प्लिफाय द सॉर्ट्स सिम्प्लिफाय करायचं आहे सिम्प्लिफाय द सॉर्ट्स
सॉर्ट्स ला काय करायचे आपल्याला सिंपलीफाई करायचे सिंपलीफाई म्हणजे त्याचा संक्षिप्त रूप लिहायचं बघा काय होतं सिंपलीफाई द सॉर्ट्स मध्ये पहिला आहे इन स्क्वेअर रूट 27 आहे आता 27 चं परफेक्ट स्क्वेअर रूट निघतं का नाही निघत मग काय होणार बघा इन स्क्वेअर रूट 27 इज इक्वल टू एक फॅक्टर असं सांगा की तो परफेक्ट स्क्वेअर नंबर असावा 9 3 27 9 × 3 9 चा स्क्वेअर रूट किती भेटणार 3 × √3 हे झालं सिम्प्लिफाय 3 × √3 जर याला मध्ये घेतलं तर 9 होतं 9 × 3 27 म्हणजे इन स्क्वेअर रूट 27 चं सिम्प्लिफाय भेटलं 3 × √3 त्यानंतर बघूया सेकंड नंबर सेकंड नंबर काय आहे बघा सेकंड नंबर आहे इन स्क्वेअर रूट 50 इन स्क्वेअर रूट 50 आता सांगा 50 चे फॅक्टर सांगा बरं इन स्क्वेअर रूट 50 इज इक्वल 25 × 2 25 × 2 = 50 25 × 2 काय घेतले तर 25 हा परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे तुम्ही म्हणता 10 × 5 = 50 पण 10 परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे का नाही मग 25 चा स्क्वेअर रूट सांगा किती 5 चा स्क्वेअर 25 मग सिम्प्लिफाय काय आलं 5 × √2 त्यानंतरचा आहे इन स्क्वेअर रूट 250 इन स्क्वेअर रूट 250 स्क्वेअर रूट मध्ये 250 इज इक्वल टू सांगा 25 × 10 = 250 आहे की नाही 25 × 10 = 250 बरोबर आहे 25 × 10 25 स्क्वेअर रूट 5 × √10 5 × 10 = 25 × 5 × 10 = 10 या पद्धतीने 5 × √10 ठीक आहे हा झाला क्वेश्चन नंबर 3 त्यानंतरचा आहे क्वेश्चन नंबर 4 112 क्वेश्चन नंबर 4 काय बघा क्वेश्चन नंबर 4 112 इन स्क्वेअर रूट मध्ये 112 बघा 112 चे फॅक्टर्स म्हणलं तर 112 त्याचे फॅक्टर्स बघावं लागतील 2 ना 4 ना भाग जाईल का 4 × 2 = 8 किती उरले 4 × 8 = 32 4 ना भाग जाईल वाटतं 4 ना जर भाग घातलं तर बघा 4 × 8 किती उरले 3 उरले बरोबर आहे 32 झाले 4 × 8 = 32 28 × 2 = 56 28 × 2 = 12 बरोबर आहे परत पुन्हा 28 चे फॅक्टर्स पडतील परफेक्ट फॅक्टर बरं का 28 7 × 28 4 × 7 = 28 4 × 4 = 16 × 7 = 112 आता 16 चा वर्गमूळ निघतं की किती 4 × √7 हे फॅक्टर भेटले कोणते किंवा सिम्प्लिफाय केल्यावर 4 ने भाग घातला 2 ने भाग घालून उपयोग नाही बघा 2 ने परफेक्ट नंबर भेटत नाही 4 परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे कधी परफेक्ट स्क्वेअर नंबरना डिवाइड करत चालायचा अगोदर सगळ्यात अगोदर 4 ने डिवाइड करून बघायचं 4 ने भाग नाही गेला 4च्या नंतरचा परफेक्ट स्क्वेअर नंबर 9 आहे 9 ने डिवाइड करून बघायचं 9च्या नंतर 16 25 36 49 64 या स्वरूपामध्ये काय करत जायचं त्याला सिम्प्लिफाय किंवा डिवाइड करत जायचं ठीक आहे त्यानंतरचा घेऊया लास्ट नंबरचा क्वेश्चन क्वेश्चन नंबर 5 3 मधला 4 मधला 5 नंबरचा जो क्वेश्चन आहे तो बघूया बघा काय क्वेश्चन आहे इन स्क्वेअर रूट 168 इज इक्वल टू आता याचे फॅक्टर्स बघायचेत आपल्याला 168 4 ने भाग जाईल बघा 4 × 16 = 4 × 2 = 8 4 ने भाग जातो 4 × 4 = 16 × 4 = 8 42 4 × 4 च्या पाड्यात आहेत का 42 नाही हां परत 42 चे फॅक्टर सांगा 4 ने भाग जात नाही
पुढचा कोणता जाईल सहा बेचाळीस जर म्हटलं तर सहावी सत्ती बेचाळीस सहा आणि सात नाही चालणार ते पण त्यानंतर एवढंच येईल बेचाळीस वर्गमुळात चारचं वर्गमूळ दोन चार दोन आठ चार चौक सोळा एकशे अडुसष्ट किती भेटणार मग दोन वर्गमुळात बेचाळीस एवढंच भेटतील फॅक्टर्स त्याचे टू इन स्क्वेअर फोर्टी टू बेचाळीस सहावी सती बेचाळीस म्हटलं तरी चालेल पण सहा आणि सात कोणत्या संख्येचा वर्गच नाही ना बरोबर एक नाही मग तुम्ही एक काम करा बरं परफेक्ट स्क्वेअर नंबर ना चारच्या नंतर कोणता आहे चारच्या नंतर आहे नऊ नऊ न पण जाणार नाही नऊच्या नंतर सोळा सोळा टाट सोळा नवी चौवेचाळीस सोळा दहा साठीचे नाही सोळानं पण नाही जाणार त्यानंतर सोळाच्या नंतर तर परफेक्ट स्क्वेअर नंबर पंचवीस पंचवीस तर जाणारच नाही पंचवीसच्या नंतर आहे छत्तीस हे की नाही छत्तीस दोन्ही बहात्तर छत्तीस नवी नाही त्यानंतर एकोणपन्नास एकोणपन्नास तर एकशे अठ्ठ्याण्णव यायला पाहिजे एकोणपन्नास बी नाही ठीक आहे टू इन स्क्वेअर फोर्टी टू बस इथं इथपर्यंत बी चालतं असं बी पाचव्या नंबरचा क्वेश्चन आला फोर इंटू फोर्टी टू फोर्थ स्क्वेअर रूट टू इन स्क्वेअर रूट फोर्टी टू हा झाला क्वेश्चन नंबर फाईव्ह जो फोरमधला होता त्यानंतर बघूया क्वेश्चन नंबर फाईव्ह क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा क्वेश्चन नंबर फाईव्ह जो आहे तो क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे कम्पेअर द पेअर्स ऑफ शर्ट्स कम्पेअर कम्पेअर ऑफ द शर्ट्स मोर दॅन लेस दॅन हे की नाही कम्पेअर ऑफ द फॉलोइंग पेअर ऑफ शर्ट शर्ट्सची कम्पेअर करायला सांगितलं आहे पहिलं आहे सेवन इन स्क्वेअर रूट टू अँड फाईव्ह इन स्क्वेअर रूट थ्री अगोदर याची कम्पेअर करू बघा सेवन इन स्क्वेअर टू इज इक्वल टू हा सेवन बाहेर आहे मध्ये घ्यावा लागेल मध्ये घेतल्यावर वर्ग करून घ्यायचा सेवनचा स्क्वेअर किती फोर्टी नाईन फोर्टी नाईन इंटू टू एकोणपन्नास दोन्ही किती अठ्ठ्याण्णव म्हणजे पहिल्याचं काय आलं नाईन्टी एट आता दुसरा बघूया फाईव्ह इन स्क्वेअर थ्री आहे की नाही हां फाईव्हचा स्क्वेअर केल्यावर किती येणार ट्वेंटी फाईव्ह इंटू थ्री पाचचा वर्ग पंचवीस पंचवीस त्रि एक पंच्याहत्तर बघा आता मग या दोघांमध्ये कोणता मोठा आहे नाईन्टी एट मोठा आहे की सेवन्टी फाईव्ह नाईन्टी एट आहे म्हणजे देअर फॉर सेवन इन स्क्वेअर टू किंवा अगोदर हे घेत जा नंबर वनमध्ये आहे ते नाईन्टी एट इज मोर दॅन सेवन्टी फाईव्ह फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड एक व दोनवरून आहे की नाही देअर फॉर सेवन इन स्क्वेअर टू इज मोर दॅन फाईव्ह इन स्क्वेअर थ्री तो त्यापेक्षा काय आहे मोठा आहे या स्वरूपात सेवन इन स्क्वेअर टू इज मोर दॅन फाईव्ह इन स्क्वेअर थ्री ठीक आहे हा झाला पहिला जो आहे क्वेश्चन नंबर फाईव्हमधला कम्पेअर केलेला आता बघूया क्वेश्चन नंबर टू जो फाईव्हमध्ये टू आहे तो बघायचा आपल्याला कम्पॅरिझन बघा त्यात तर ऑलरेडी डायरेक्ट तुम्हाला फक्त कम्पॅरिझनचं साईनच वापरायचं काम ठेवलं त्यांनी हे की नाही जो सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करून दिलेला आहे त्यांनी ऑलरेडी तसंच ठेवला आहे त्याला सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करायची गरजच नाही त्यातला जो सेकंड नंबर आहे तो बघा सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे इन स्क्वेअर रूट टू हंड्रेड फोर्टी सेवन अँड इन स्क्वेअर रूट टू हंड्रेड सेवन्टी फोर बघा आता मला सांगा यामध्ये जर आपण बघितला टू फोर्टी सेवन फर्स्ट नंबर अँड इन स्क्वेअर रूट टू फोर्टी सेवन कोणता मोठा आहे रे दोन्हीमध्ये दोनशे सत्तेचाळीस मोठा का दोनशे चौऱ्याहत्तर मोठा डेफिनेटली दोनशे चौऱ्याहत्तर मोठा असणार आहे मग देअर फॉर इन स्क्वेअर रूट टू फोर्टी सेवन टू फोर्टी सेवन इज लेस दॅन टू हंड्रेड सेवन्टी फोर म्हणजे दोनशे चौऱ्याहत्तर हा लहान आहे कोणापेक्षा
सॉरी 247 लहान आहे 247 इज लेस दॅन 247 इन स्क्वेअर रूट मधल्या ठीक आहे म्हणजे या ठिकाणी सेकंड नंबरचं कंपॅरिझन या स्वरूपामध्ये झालं त्यानंतरचा बघूया क्वेश्चन नंबर 3 कंपॅरिझन मधला हा सेकंड नंबरचा बघा साइन वापरायचा जशाला तसं चिन्ह बदलले ही संख्या नंतर ही अगोदर लिहायची नाही जशी दिली अगोदर पहिल्याचं कंपॅरिझन पण दुसऱ्याचं आणि शेवटी हा प्रश्न सिम्बॉल मध्ये लिहायचा आलेलं उत्तर नाही जो पहिला मुळात होता तोच लिहायचा त्यातला 3 नंबरचा बघा 5 मधला 3 5 मधला 3 आहे 2 इन स्क्वेअर रूट 7 कॉमा इन स्क्वेअर रूट 28 बघा 2 इन स्क्वेअर रूट 7 इज इक्वल टू 2 मध्ये घ्या 2 चा स्क्वेअर किती होणार 4 4 इंटू 7 7 चौक 28 इन स्क्वेअर 28 आणि हा जो सेकंड होता तो तर ऑलरेडी काय आहे इन स्क्वेअर 28च आहे बघा आलं का मग देअरफॉर इन स्क्वेअर 28 इज इक्वल इन स्क्वेअर 28 फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड देअरफॉर 2 इन स्क्वेअर 7 इज इक्वल इन स्क्वेअर 28 हे दोन इक्वल आले 2 इन स्क्वेअर 7 इज इक्वल 28 म्हणजे ह्या दोन्हीनुसार ती प्रोसेस केल्याच्या नंतर इक्वल आहेत कळलं का 2 इन स्क्वेअर 7 इज इक्वल इन स्क्वेअर 28 फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड हा झाला क्वेश्चन नंबर 3 त्यानंतरचा बघूया क्वेश्चन नंबर 4 क्वेश्चन नंबर 4 हे 3 झालं बघा कंपॅरिझन करायची आपल्याला बघा क्वेश्चन नंबर 4 काय आहे 5 इन स्क्वेअर रूट 5 इन स्क्वेअर रूट 5 अँड 7 इन स्क्वेअर रूट 2 पहिल्यांदा घेऊया 5 इन स्क्वेअर रूट 5 इज इक्वल 5 चा स्क्वेअर करा किती आला 25 इंटू 5 25 5 16 125 त्यानंतर 7 इन स्क्वेअर रूट 2 7चा स्क्वेअर करा किती येणार 49 इंटू 2 49 2 98 बघा 125 इन स्क्वेअर रूट 125 इज मोर दॅन इन स्क्वेअर रूट 98 फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड देअरफॉर 5 इन स्क्वेअर रूट 5 इज मोर दॅन 7 इन स्क्वेअर रूट 2 7 इन स्क्वेअर रूट 2 याच्यापेक्षा हा काय आहे मोठा आहे 7 इन स्क्वेअर रूट 2 5 इन स्क्वेअर रूट 5 पेक्षा जो आहे तो मोठा आहे कोणापेक्षा 7 इन स्क्वेअर रूट 2 49 2 98 आणि 25 5 16 125 ठीक आहे हा झाला क्वेश्चन नंबर 4 5 मधला आता बघूया क्वेश्चन नंबर 5 5 मधला क्वेश्चन नंबर 5 बघा सिम्बॉल देऊन शेवटी पुन्हा हेच लिहायचं अगोदर दिलेलं उत्तर लिहायचं फ्रॉम फर्स्ट सेकंड आणि पुन्हा हे लिहायचं फाईव्ह नंबरचं बघा काय 4 इन स्क्वेअर रूट 42 अँड 9 इन स्क्वेअर रूट 2 बघा 4 इन स्क्वेअर रूट 42 इज इक्वल टू 4चा स्क्वेअर करा किती 16 इंटू 42 16 गुणवले 42 काय येणार मग 16 दोन 32ला 2 आजच्या आले 3 16 दोन 32 16 चौक 64 64 आणि 3 5 6 67 672 आला त्यानंतर 9 इन स्क्वेअर रूट 2 काय भेटणार 9चा स्क्वेअर 81 इंटू 2 81 2 160
कोणता मोठा आहे डेफिनेटली फर्स्ट नंबरच ग्रेटर असणार आहे या ठिकाणी आपल्याला समानता येईल इन स्क्वेअर रूट 672 इज मोर दॅन 162 फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड देअरफॉर 4 इन स्क्वेअर रूट 42 इज मोर दॅन 9 इन स्क्वेअर रूट 2 ठीक आहे 4 इन स्क्वेअर रूट 42 इज मोर दॅन 9 इन स्क्वेअर रूट 2 बघा त्यानंतरचा जो क्वेश्चन नंबर फाईव्ह झाला आता क्वेश्चन नंबर 6 हा 5 होता आता 6 बघावं लागेल बघा क्वेश्चन नंबर 6 काय आहे 5 इन स्क्वेअर रूट 3 अँड 9 5 इन स्क्वेअर रूट 3 इज इक्वल टू 5 चा स्क्वेअर 25 इंटू 3 25 त्रिक 75 75 आणि 9 आता 9 ला जर तुम्हाला स्क्वेअर रूट मध्ये लिहायचं असेल तर 9 चा स्क्वेअर करून घ्या 9 चा वर्ग किती आहे 81 कोणता मोठा आहे मग 81 म्हणजे 75 इज लेस दॅन इन स्क्वेअर रूट 81 म्हणजेच काय 5 इन स्क्वेअर रूट 3 इज लेस दॅन 9 81 चा स्क्वेअर रूट 9 9 पेक्षा तो काय आहे लहान आहे स्मॉल आहे ठीक आहे त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 7 जो आहे तो बघूया क्वेश्चन नंबर 7 हा होता 6 आहे की नाही आता 7 बघूया सेवन नंबरचा क्वेश्चन आहे 7 अँड 2 इन स्क्वेअर रूट 5 सेवनचा स्क्वेअर रूटमध्ये जर घ्यायचं म्हटलं तर 49 होईल 2 इन स्क्वेअर रूट 5ला जर घ्यायचं म्हटलं 2चा स्क्वेअर 4 इंटू 5 इन स्क्वेअर रूट 20 20 येईल कोणता मोठा आहे सांगा मग इन स्क्वेअर रूट 49 इन स्क्वेअर रूट 49 इज मोर दॅन स्क्वेअर रूट 20 देअरफॉर 7 इज मोर दॅन 2 इन स्क्वेअर रूट 5 दोन वर्ग मुळात 5 यापेक्षा 7 हा काय आहे मोठा आहे 7 इज मोर दॅन 2 इन स्क्वेअर रूट 5 बाकी काही अडचण होतं याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 5 जो होता तो आपल्याला कंपॅरिझन करायचा होता ऐक नाही आणि आता याच्यानंतरचा जो क्वेश्चन आहे तो म्हणजे क्वेश्चन नंबर 6 आहे की नाही तो बघावा लागेल आपल्याला क्वेश्चन नंबर 6 दिला आहे त्यांनी सिम्प्लिफाय आहे की नाही संक्षिप्त रूप जो आहे तो बघावा लागेल आपल्याला हा होता कंपॅरिझनचा त्यानंतरचा जो आहे तो 6 कितीला चालला